अरे पोलीस आलं भिकाराला मारते वाटतं. अरे मारते वाटतं भिकाराला आता. हे हाणतेत मांडा जायचं वाटतं. हाणते नाही घेतलाय साईडला. काय करते कोणाला मारतेत काय. मारतेत काय बस जेवणा डबा द्यायला वाटतं. जेवणा डबा द्यायला वाटतं. डबा द्यायला वाटतं जेवणाला. साहेबांचा वाटतं डबा आहे ना. एक नंबर काम करायला करायला जेवण त्यांचा डबा आहे वाटतं. त्यांचा डबा आहे वाटतं द्यायला ते. खाना खाओ जरा इधर पीछे आओ पीछे. नहीं खा रहा है. खाओ पूरा खाओ. हाँ सर पानी दो. पानी जाओ नको घ्या ना असलं घ्या. तसं काय नाही. शूटिंग काय करायचं शूटिंग साठी नाही. जेवलेलं नाही हो. 4 दिवस उपाशी आहे. पाणी घेऊन येतो. पाण्याची बाटली द्या. खावा पूर्ण खावा. बस जितना है उतना खाओ. हाँ डबा द्यायला वाटतं त्यांचा. डबा त्यांचा द्यायला वाटतं. माने साहेबांचा दादांचा डबा. जेवण केलं ना 4 दिवस त्याला कोण जेवण देणार. अवघड झाले. कहाँ से आए हो. गाँव कौन सा है तुम्हारा. मात्रा है वो. खाओ आराम से खाओ आराम से खाओ. हाँ इधर रुको. आराम से खाओ. बैठो सीधा बैठो. हाँ जाके मार लगा. ठीक है.